एवढंच काढून टाकायचं आणि दांडा आणि हे सगळे घ्यायचे छोटे छोटे कापायचे छान लागते भेटत नाही 1000 रुपयाची पावसाचं एकच नाही ना येते बाकीचं नाही ठीक आहे मी 2 घेते रवी तुम्ही 3 द्या ना प्लीज 50ला 3 द्या ना नाही 30 रुपयाचा एक पण 50ला 2 देता बोलला ना मला मोठे मोठे काढून द्या ना जरा चांगले जे ज्याचं आज बनवायचे असेल ना आज नाही बनवायचे चालते का किती दिवस चालेल ही 2 दिवसांनी बनवा 2 दिवसांनी घ्यायला ठेवून जाते फ्रीज फिरतात ना नंतर ते चांगली एकदम भाजी फ्रीज मध्ये राहील हे पण बिया काढून टाका आणि त्याला छोटे छोटे हाय फ्रेंड्स वेलकम टू मालवणी तडका आज आपण एक रानभाजीची रेसिपी पाहणार आहोत तिचं नाव आहे शेवळं ही शेवळं आहेत ही रानातच मिळतात ही कुठेही पिकवली जात नाही सहजासहजी ही भाजी भेटत नाही काही ठिकाणीच भेटते आदिवासी लोक खास करून हे विकायला आणतात जर तुम्हाला कुठे भेटली तर तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी करून बघा ही काकडं आहेत ही ह्याच्याबरोबरच विकली जातात हे जरा खाज असते ह्या भाजीला त्याच्यामुळे ही काकडं वापरली जातात ही काकडं आवळ्यासारखी असतात तुरट असतात त्याच्यामध्ये एका काकडामध्ये 2 बिया असतात आपण हे फक्त वरचं जसं आवळ्याचं काढून घेतो बी टाकून देतो त्याचप्रमाणे हे काढून घ्यायचे एक कंद असतो त्याला असा हा एक कोंब येतो ह्याला जास्त अशी पानं नसतात हीच त्याची पानं आहेत आणि तो कोंब म्हणजेच शेवळ्याची भाजी ती आता साफ कशी करायची ती आपण पाहूया हे ह्याच्या वरचं काढून घ्यायचं आहे कोवळं असेल तर ते आपण भाजीमध्ये वापरू शकतो दिसायला फार सुंदर दिसते हे पाहू शकता तुम्ही ही भाजी कट करताना आपण हा जो भाग असतो तो फार खाज असते त्याला ते घ्यायचं नसतं आपण ही भाजी कट करताना आपण ही अशी वरून कट करायची हा पिवळा भाग जरा सुद्धा घ्यायचा नाही आपल्याला हा भाग टाकून द्यायचा आहे फक्त इतकंच घ्यायचं आहे आणि ही पानं जर कोवळी असतील तर ती पानं घ्यायची आहेत परत एकदा पाहूया हे पान कोवळं आहे हे मी वापरणार आहे हा भाग काढून टाकायचा असतो ह्या भागाला हात लागला तर खाज उठू शकते अलगद काढायचं आहे आणि आपल्याला थोडासा भाग सोडून हा वरचा भाग हाच घ्यायचा आपल्याला इथे आपली भाजी साफ करून झाली आहे तुम्ही पाहू शकता तिचा कचराच खूप निघतो आणि भाजी फार कमी निघते 50 रुपयाला छोट्या छोट्या 2 जुड्या घेतल्या होत्या मी दुर्मिळ असते ही भाजी जी लोक ही पसंत करतात ती साधारण मला ती भाजी विकणारी सांगत होती की काही जण तर 1-1 हजाराच्या ह्या भाज्या घेऊन जातात त्यानंतर ती लोक स्टोर करून ठेवतात असे ह्या भाज्या ही भाजी साफ करून नंतर पाण्याने स्वच्छ धुवून तेलामध्ये फ्राय करून फ्रीजमध्ये स्टोर करून ठेवतात साधारण CKP लोकांमध्ये ही भाजी खूप जास्त पसंत केली जाते त्याचबरोबर ही भाजी व्हेज नॉनव्हेज यामध्ये काजू घालून ही भाजी करू शकतो आपण त्याचबरोबर वाल घालून कडवे वाल असतात ते घालून भाजी करता येते मी कडवे वाल घालून भाजी करणार आहे ही भाजी सुका कोलिम किंवा कोलंबी घालून सुद्धा केली जाते खिमा घालून सुद्धा केली जाते भाजी आता आपण कट करून घेणार आहोत अशा प्रकारे बारीक अशी कट करून घ्यायची ही भाजी जो पहिला पाऊस पडतो साधारण 1 ते 2 महिनेच ही भाजी मिळू शकते त्यानंतर जून झाल्यानंतर ती भाजी खाल्ली जात नाही त्याला वास येतो एक विचित्र भाजी साफ करून झाली आपली आता आपण ती भाजी उकडवून घ्यायची आहे थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे उकडताना मी कुकरमध्येच उकडत आहे
साधारण मी 2-3 शिट्या करून घेणार आहे. त्यानंतर त्याचं जे उकडलेलं पाणी असतं ते आपण गाळून घ्यायचे. ते तुरटच असतं. ही काकडं आहेत ती आपण कापून घ्यायची आहेत. ही ठेचून त्याच्यातली बी सुद्धा काढू शकतो किंवा असं कापून काढू शकतो. ही मी मिक्सरला लावून घेणार आहे. ह्याचा हा गर आहे तो काढून घ्यायचा आहे आपण. 2 बिया असतात यामध्ये, त्या काढून टाकायच्यात. जर ही काकडं नाही मिळाली आपल्याला तर यामध्ये आपण कोकम किंवा चिंच वापरायचे. आपण आता वाटण काढून घ्यायचंय. इथे मी छोटे 2 कांदे घेतलेले आहेत, ते भाजून घ्यायचे. त्याचबरोबर इथे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण घेतलेलं आहे. भाजी आपली उकडवून झालेली आहे, आपण ती नितळून घ्यायची आहे. पाणी टाकून द्यायचे. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये खोबरं ऍड करणार आहोत. कांदा खोबरं आपण खरपूस असं भाजून घ्यायचंय. त्याचबरोबर त्यामध्ये मी आलं आणि लसूण ऍड करणार आहे. वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण हे थंड करून नंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. कुकर तापत ठेवलेले आहे आपण. त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल सुद्धा गरम झालेलं आहे. अर्धा कांदा घेतलाय, ठेचलेला लसूण घेतलाय. यामध्ये आता आपण घरगुती मसाला घेतलेला आहे. साधारण छोटे 3 चमचे घेतलेले आहे. हिंग घेतले, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा. तुम्ही जो नेहमीच्या वापरातला कोणताही मसाला घेऊ शकता. तुम्ही जेवणासाठी जो वापरता तो. मी इथे मालवणी मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे गुळाचा छोटा खडा घेतलेला आहे. 4-5 कोकम घेतलेले आहेत. काकडं आपण टाकणारच आहोत तरी सुद्धा आपण कोकम वापरत आहोत, कारण शेवळाला खूप खाज असते. हे वाटण जे आपण केलं होतं त्यातलं आपल्याला जेवढं हवंय तेवढंच आपण वापरायचं आहे. ते वाटण टाकत आहे मी. तीन 4 मिनिटं हे वाटण चांगलं परतून घेऊ आपण. ते छान वाटण परतून झालेलं आहे आपलं. आपण ही जी गाळून घेतलेली शेवळा आहेत ती आपण टाकणार आहोत त्यामध्ये. सर्व शेवळा आपण टाकून घेतलेली आहे. आधी सांगितल्याप्रमाणे मी इथे वाल वापरत आहे. हे वाल मी मोड आणून घेतलेले आहेत. कडवे वाल आहेत हे. साधे वाल सुद्धा घेऊ शकता किंवा काजू सुद्धा, काही जण ओले काजू किंवा भिजत घातलेले सुके काजू सुद्धा वापरू शकता. जर नॉनव्हेज खात असाल तर त्यामध्ये आपण कर्दी, ओला कोलिम किंवा आपण कोलंबी सुद्धा वापरू शकतो. मी आता ह्याच्यात हे घालून देते.
ही जी काकडं आपण मिक्सरला लावून घेतली होती ती आहे ती. यामध्ये आता थोडंसं पाणी ऍड करू आपण. आपल्याला हवं तेवढं आपण पाणी ऍड करून घ्यायचंय. यामध्ये आता आपण मीठ ऍड करणार आहोत. चवीनुसार मीठ ऍड करायचे. आता आपण कुकरला 3 ते 4 शिट्या करून घेणार आहोत. शेवळाच्या भाजीची रेसिपी तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आमच्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.